सुनील देशमुख को जमानत मिलने के बाद जश्न का माहौल देखा जा रहा है। एनसीपी के कार्यकर्ता एक दूसरे को मिठाइयां खिला रहे हैं, आतिशबाजी की जा रही है, ढोल नगाड़े बजाए जा रहे हैं। जी हां, महाराष्ट्र के पूर्व गृह मंत्री अनिल देशमुख को उगाही मामले में, मनी लॉन्ड्रिंग मामले में जमानत मिल गई है और कुछ ही मिनट बाद रोक भी लगी है फिलहाल 10 दिनों के लिए। सीबीआई ने इस साल अप्रैल में महाराष्ट्र के पूर्व गृह मंत्री अनिल देशमुख को भ्रष्टाचार के मामले में गिरफ्तार किया था। ये देखिए, ये आवाजें आप सुन सकते हैं, ये मोतीचूर के लड्डू बनाए जा रहे हैं। महाराष्ट्र के पूर्व गृह मंत्री अनिल देशमुख को भ्रष्टाचार के मामले में बॉम्बे हाईकोर्ट से जमानत मिलते मिलते रह गई। दरअसल सोमवार को मामले की सुनवाई हुई और अदालत ने उनको जमानत दे दी, लेकिन कुछ ही मिनटों बाद कोर्ट ने बेल पर रोक लगा दी। कोर्ट ने जमानत को अब 10 दिनों के लिए रोक दिया है, लेकिन उसके बावजूद ये जश्न। बता दें कि अनिल देशमुख पर 100 करोड़ रुपए की कथित वसूली का आरोप है। इस मामले में उन्हें गिरफ्तार किया गया है। उनके वकील इंद्रपाल सिंह ने क्या कहा है, जरा सुनिए। सर, अनिल देशमुख सरांना जामीन भेटला है मुंबई हाईकोर्टातून सीबीआई प्रकरणामध्ये, नेमकी काय प्रतिक्रिया आपली? आज माननीय उच्च न्यायालयाने महाराष्ट्राचे गृहमंत्री श्री अनिल देशमुख साहेबांना जामीन मंजूर केलेला आहे आणि ते जामीन मंजूर जे आहे 1 लाखचे उचलकेवर त्यांना जामीन दिलेला आहे आणि जामीन देताना काही अटी त्या ठेवली आहेत। त्याच्यामध्ये त्यांना पासपोर्ट सबमिट करायचे आहे, मुंबईच्या बाहेर ते जाऊ शकत नाही आणि त्या व्यक्ती त्यांना सीबीआयच्या ऑफिसमध्ये दर मंगळवारी 10 ते 12 इन्व्हेस्टिगेशन एजन्सीला कॉपरेट करायचे आहे, सीबीआयच्या ऑफिसमध्ये त्यांना अटेंडन्स द्यायची आहे, अशी अटी ठेवली आहेत। देशमुख साहेब कधीपर्यंत बाहेर येतील, कारण सीबीआय सुप्रीम कोर्टात जाणार आहे? ते 10 दिवसाची त्या लोकांनी रिक्वेस्ट केली माननीय उच्च न्यायालयाला आणि माननीय न्यायाधीश साहेबांना त्यांना 10 दिवस दिले आहेत, तर 11 दिवशी ते बाहेर येतील। कारण की या ऑर्डरमध्ये सांगितलं आहे की 10 दिवसाच्या आत तुमची सुनावणी झाली पाहिजे, नाहीतर 11 दिवशी हे ऑर्डर जे आहे ते इफेक्टिव्ह होणार आहे। आपण सुरुवातीपासून आतापर्यंत ह्या प्रकरणामध्ये महत्त्वाची भूमिका आपण आपली आहे, तर काय आजचा आनंद कसा व्यक्त कराल? हा, मी पहिल्यापासून या प्रकरणामध्ये पहिल्या दिवसातून आजपर्यंत 16 महिने मला झाले, ते त्या दिवसापर्यंत मी अनिल देशमुख साहेबांच्या मॅटरमध्ये आहे। तर आज मला खूप खुशी वाटली आहे की आम्ही जिंकलो आणि आम्ही मैदान जिंकलो, आम्ही साहेबांना बाहेर काढला आणि ते आता मला बरं वाटतंय की आमची 6 महिन्याची मेहनत जी आहे ते ठरली। मामले में क्या अतिशय आनंदाची अशी गोष्ट आहे, कारण आमची पहिल्यापासूनची ही धारणा आहे की अनिल देशमुखांना ज्या पद्धतीनं या सगळ्या प्रकरणामध्ये गोवण्यात आलं, त्याच्यामध्ये त्यांचा काही संबंध नसताना केवळ राजकारणाचा भाग म्हणून त्यांना या प्रकरणात गोवण्यात आलं। कोर्टाची ऑर्डर काय मी पाहिली नाही अजून, परंतु जामीन मिळालेला आहे। जामीन मिळाल्याच्या नंतर या संपूर्ण केसमध्ये अनिल बाबू निश्चित प्रकारे अंतिम निकाल ज्यावेळेला येईल त्यावेळेला निर्दोष असल्याचं सिद्ध होईल। नवंबरला अटक झाली होती, 1 वर्षापेक्षा जास्तीचा काळ होता, जे तुरुंगात होते, आपले प्रमुख नेते होते, जामीन मिळालाय त्यांना, कसं बघता या संपूर्ण? असं आहे की खरं तर जामीन मिळणं आपला हा घटनेनं दिलेला अधिकार आहे, परंतु आता ह्या नवीन काही कायद्यांच्या मध्ये ज्या पद्धतीनं दीर्घकाळ लोकांना अडकून ठेवलं होतं, त्याच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे आणि त्यांची जी बाजू आहे ती बाजू न्यायालयामध्ये मांडल्यानंतर न्यायालयाने, माननीय उच्च न्यायालयाने त्यांना जामीन दिलेला आहे। आणि मला पसंत राज्यपाल